क्या पहचान, नीला झंडा हाथी निशान, बीएसपी की क्या पहचान, नीला झंडा हाथी निशान। महापुरुषों के सम्मान में, बीएसपी मैदान में, महापुरुषों के सम्मान में, बीएसपी मैदान में। तख्त बदल दो, ताज बदल दो, बेईमानों का राज बदल दो, तख्त बदल दो, ताज बदल दो। बेईमानों का राज बदल दो। बीएसपी आई है, नई रोशनी लाइए, बीएसपी आई है, नई रोशनी लाइए। डॉक्टर बाबासाहेब भीमराव अम्बेडकर अमर है। या सरकारी गावाचं करायचं काय? आम्ही लोक वर नाही। नारी के सम्मान में, बीएसपी मैदान में। बहुजन समाज पक्षाने पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन आणि निदर्शनं हे केलेले आहे, आंदोलन केलेले आहे। हे आंदोलन जे भिडेंनी केलेलं वक्तव्य महात्मा ज्योतिबा फुलेंबद्दल केलेले आहे, त्या वक्तव्याच्या विरोधामध्ये या आधी पण त्यांनी महात्मा गांधीबद्दल असत आणि महापुरुषांबद्दल हा उठसूट काही बोलत असत। अशा ह्या भिडे या प्रवृत्ती ही प्रवृत्ती समाजाला घातक आहे आणि या अशा प्रवृत्तीला समाज विघटनाला जेलमध्ये येणाऱ्या 7 दिवसामध्ये जेलमध्ये भरण्यासाठी हे आंदोलन केलेलं आहे आणि आपल्या जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना आपण हे पत्र पाठवत आहोत, निवेदन देत आहोत की याला अटक झाली पाहिजे। त्यांनी जर या भिडेंना आताही पाठीशी घातला तर येणाऱ्या 15 ऑगस्टला आम्ही गृहमंत्र्याच्या आवासाच्या इथे जाऊन पूर्णपणे आंदोलन करू आणि जेणेकरून अशा महापुरुषांचा अपमान करणाऱ्यांना कोणालाही सहन केलं जाणार नाही आहे, ही लोकांना ताकीद असली पाहिजे। बहुजन समाज पक्षाने महाराष्ट्र यांनी आज दिवशी छेडलेली आहे। याआधी पण आम्ही याच्यासाठी हे केलेलं होतं, पण आता हे तीव्र आंदोलन होण्याचा इशारा आम्ही देत आहोत। त्यामुळे प्रशासनाने आत्ताच वेळेत जर खबरदारी घेतली नाही तर या तीव्र आंदोलनाचे जबाबदार हा प्रशासनात असेल, हे शिवसेना आणि BJP सरकार यांची जी सरकार आहे हे जबाबदार असतील आणि हेच अशा भिडेसारख्या विकृत असलेल्या माणसांना पाठीशी घालतात आणि समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं हे स्पष्ट होईल। त्यामुळे 7 दिवसात जर भिडेंना अटक झाली नाही तर येणाऱ्या 15 तारखेला मोठं आंदोलन करून गृहमंत्र्याच्या घरासमोर आम्ही हे करू आणि यांना त्यांची आम्ही जागा दाखवून देऊ। एवढे बोलून माझे 2 शब्द संपवतो। जय भीम। बहुजन समाज पक्षाचा, बहुजन समाज पक्षाचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा